नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळा सुरू झाला की आपल्याला मका भाजून खावासा वाटतो। बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम मका खायला प्रत्येकाला आवडते। तर असा हा मका लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल। अशा पद्धतीने आज मी रेसिपी दाखवणार आहे। तुम्ही सहज बनवून खाऊ शकता। या मक्यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते। मका खाल्ल्याने त्यातील पोषक तत्वांमुळे शरीराला अनेक फायदे होतात। मका खाण्याने आपले आळस दूर होऊन शरीराला नवा उत्साह मिळतो। उकडलेले मका खाल्ल्याने पोटही मजबूत होते। प्रत्येकाने महिन्यातून एकदा तरी मका खायलाच पाहिजे। तर आपण मक्याची रेसिपी बघूया। तर मी मक्याचे सर्व मक्यांचे सालपट काढले आहेत। तर कुकर घेतला आहे। कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे। एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये मक्याचे मी तुकडे करून व्यवस्थित त्याच्यामध्ये घालणार आहे। तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, असंच ठेवायचं। खाली बुडामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित वापलं जातं ते। सर्व तुकडे करून या भांड्यामध्ये घालून ठेवणार आहे। तर मी कुकरमध्ये ठेवून याच्यावरती आता झाकण लावणार आहे। तर याच्यात 1 ते 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। आता मी 2 शिट्ट्या देऊन कुकरमध्ये मी मक्याची कणीस वाफवून घेतला आहे। हे बघा, व्यवस्थित चांगलं मऊ असं वाफलं आहे आणि मऊ पण झालं आहे। आता याला काढून घेऊ। आता या कणसाचे दाणे बाजूला काढून घेऊ। तर अशा पद्धतीने सर्व दाणे काढून घ्यायचे आहेत। असं वाफल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चांगलं खाता येतं। हे मऊ पण होतं। अशा पद्धतीने मी सर्व मक्याचे दाणे काढून घेतले आहेत। तर याच्यासाठी आता आपण मसाला तयार करूया। इथे मी लिंबू घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि धने पावडर घेतला आहे आणि चाट मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे आणि हे चिली फ्लेक्स म्हणजे लाल मिरची वाळलेली असते ना, त्याचा चुरा असतो मोठा जाडाभरडा, तर तो घेतला आहे। आता याच्यावरती मसाले टाकून घेऊ। याच्यावरती थोडं अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे। तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं घालू शकता। थोडीशी धने पावडर घालायची आहे, थोडासा चाट मसाला घालायचा आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि चिली फ्लेक्स पण पावडर थोडीशी घालायची आहे आणि थोडंसं चवीनुसार आपलं साधं मीठ घालायचं आहे। याच्यावरती लिंबू पण पिळून घ्यायचं आहे। तुम्हाला आंबट जास्तीचं आवडत असेल तर जास्तीचं पण घालू शकता आणि हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून याला चांगलं लागू द्यायचं आहे। सर्व चांगलं मिक्स करून सगळे लागलं पाहिजे ते दाण्यांना। चवीला खूप छान लागतं। हे चाट पण म्हणतात त्याला। खमंग चव लागते सगळे मसाले असल्यामुळे। अशा पद्धतीने आपण केलं तर लहान मुले खूप आवडीनं खातील। अशा पद्धतीने मुलं खाल्ले तर खूपच छान। याच्यातले औषधी गुणधर्म पण आपल्या शरीराला उपयोगाचे आहेत। तर कारण मका खाल्ला पाहिजे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।